वर्षाच किचन अँड ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आताच आपला बिग बॉस मराठी 5 फिनाले झाला, त्यामध्ये नक्की 3 नंबरहून बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर सगळे एक एक आऊट होऊन बाहेर आले, एक विनर झाला. आणि निक्की ही असे म्हणत होते की बिग बॉस माझ्यामुळे मोठा पार पडला, माझ्यामुळे सगळं झालं. आणि सगळे माझ्यामुळेच ह्या बिग बॉसचा ट्रेंड वाढत होता. असं तसं बाहेर येऊन रितेश सरांना म्हणले, 100 दिवसाचा बिग बॉस तुम्ही 70 दिवसाचाच का केला, असं का केलं तुम्ही, मराठी बिग बॉसला तुम्ही खरंच चांगलं नाही केलं आहे, असं तसं खूपच बोलली ती. आणि म्हणे बिग बॉसला माझी विनंती केली असती तर मी लगेच 100 दिवसाचा करायला लागलो असता, कारण माझ्यामुळे बिग बॉस चालले, एवढी TRP माझ्यामुळे मिळाली. बरंच काय काय बोलत होती ती, असं चांगलं नाही आहे बोलणं, लोकांना त्रास पण तिने तेवढाच दिलेला आहे. आणि रितेश सर मग तिला काहीच बोलले नाही, तिला काहीच किंमत दिली नाही, असं झालेलं आहे. अजून बाहेर आल्यानंतर बरंच काय बोलत होते, परत रितेश सर 2 वेळेला आलेच नाही भाऊच्या धक्क्यावर, बरंच काय काय बोलते, ह्या वेळेला बिग बॉस सगळा फुस झाला आहे म्हणते, काय तो 70 दिवसाचा झालेला आहे, असं तसं 100 दिवसाचा, बरं मी माझी VIP ट्रीटमेंट होती, असं तसं बरंच काय काय बोलले ते रितेश सरांना. रितेश सर ऐकत होते, आणि नाहीतरी आता रितेश सरांना काय घेणे, ती काही बोलले तरी तिला कोणीही किंमत देत नाही. पण ती काहीच बिग बॉसच्या घरात एवढं व्यवस्थित राहिलेली नाही आहे, एकदम बेकार बाई ही निकी. आणि खूप बोलली ती, 70 दिवसाचाच घेतला, 70 दिवसाचा घेतला बिग बॉस.